राजकारणाचा हे म्हणजे चढ-उतार होतच असतो आणि प्रत्येक पक्षाचे दिवस सारखे नसतात. एकेकाळी राष्ट्रवादीचे 17च्या 17 नगरसेवक होते सावंतवाडीमध्ये, त्यामुळे चढ-उतार होत असतो. पण आज आपण बघतोय राजकारणामध्ये बऱ्याच तरुणांना यायचं असतं आणि त्यांना वाटतं मला या सावंतवाडीचा विकास करायचा आहे. पण आज ही जी परिस्थिती आहे, म्हणजे आपण बघतोय जो पैशांचा बाजार उठलेला आहे, अशा वेळेला एखाद्याला प्रामाणिक कार्यकर्त्याला, एखाद्या मुलाला येऊन इथे मला काम करायचं, एखाद्या महिलेला काम करायचं, तर ती पुढे येणार नाही का? तर हे काय चाललंय लोकशाहीचं? कारण लोकशाही म्हणजे काय? मी शाळेमध्ये असताना लोकशाहीची व्याख्या लिहिलेली की लोकांनी लोकांच्या हितासाठी लोकांकडून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. पण आज जर हे प्रत्यक्षात उतरवलं तर हसण्यासारखं आहे. म्हणजे आज काय आहे, सावंतवाडीत काय चाललंय किंवा राज्यात काय चाललंय आणि आज कहर चाललंय की पैसेवाल्यांनी पैशासाठी पैसे वाटून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही असं म्हणण्याचं आज वेळ आलेली आहे आणि हे खरं आहे. आज तुम्ही बघताय की आज राज्यात आणि केंद्रात दोन पक्ष जे एकत्र आहेत ते समोरासमोर उभे आहेत. एक जण पैसे वाटतोय, दुसरा पकडून देतो. एकाच नाण्याच्या दोन बाजू. पण आज अतिशय वाईट परिस्थिती. नुसता 5,000, 10,000, 15,000, 30,000 म्हणजे मला वाटतं हायेस्ट रेट असेल हा इथला. म्हणजे इथलाच नाही, पूर्ण राज्यातला. म्हणजे एकेकाळी प्रतिभा संपन्न सावंतवाडी आणि इथली लोकं, इथले राजकारणी असं जिथे बघितलं जात होतं आणि त्याच या मतदारसंघात, या नगरपालिकेमध्ये आज ह्या आठवडाभरात जे चाललंय ते अतिशय लांछनास्पद आहे. म्हणजे याचं म्हणजे लोकांनी पण याचा विचार केला पाहिजे. कारण खूप त्रास होतो हे सगळं बघताना की सर्वसामान्य माणूस कसा पुढे येणार, त्याच्या प्रश्नांचं काय.